गुड मॉर्निंग. रोजचं मॉर्निंग वॉक करत असताना आत्ता मला वाटेत रुईचं झाड दिसलं आणि लगेच क्लिक झालं. आज शनी अमावस्या आहे मित्रांनो. सर्व मित्रांना, मैत्रिणींना, बंधूंना, भगिनींना सर्वांना शनी अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज शनी अमावस्येच्या विशेष दिनी मी तुम्हाला रुईच्या झाडाचं महत्त्व सांगतो मित्रांनो. रुईच्या झाडाला मांदार सुद्धा म्हणतात, मांदार वृक्ष. तर आपल्याकडं सर्रास रुईच म्हटली जाते. रुईच्या झाडात पण दोन प्रकार आहे. त्यातल्या ज्या पांढऱ्या फुलाची रुई असते तिला आपण जास्त महत्त्व देतो किंवा ती जास्त महत्त्वाची असते. तर पांढरी रुई किंवा पांढऱ्या फुलाची रुई ती आपण औषधासाठी वापरतो. आयुर्वेदामध्ये तिचं फार महत्त्व सांगितलेलं आहे. तर मांदार वृक्षाला किंवा रुईला हिंदीमध्ये सफेद मांदार, तसेच इतर भाषांमध्ये सांगायचं झालं तर गुजरातीमध्ये धोळो मंदार, कर्नाटकी भाषेत आपण काय म्हणतो त्याला मंदार यक्के, थक्के, तमिळी भाषेमध्ये कोक्कू मंदारे, बंगालीत श्वेत आकंद, अशी वेगवेगळी नावं आहेत. तर रुई ही उष्ण आणि विषारी असते मित्रांनो. त्याच्यामुळे तिचा उपयोग करताना सांभाळून करावा. रुई जितकी औषधी आहे तितकीच तिला अध्यात्मामध्ये, तंत्रशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व आहे मित्रांनो. रुईचं झाड, पांढऱ्या रुईचं झाड साधारण 27 वर्षाच्या पेक्षा जास्त जर जुना असेल तर त्याच्या मुळीमध्ये श्री गणेशाची प्रतिमा तयार होती असं म्हणतात. आणि ती मुळी विधियुक्त काढली आणि त्याचे काही सिद्धिविधी केले तर ती गणपतीची प्रतिमा ज्या घरात असेल त्या घरामध्ये रिद्धी सिद्धी, पाणी भरतात. तसेच त्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. ती प्रतिमा ज्या घरात असेल त्या घरात शत्रूंचा त्रास अजिबात होत नाही. शत्रूची कसलेच कटकारस्थानं वगैरे काहीच चालत नाही. तसेच या मुळीची पूजा करून गणपतीचा मूळ मंत्र जर आपण जप केला तर गणपतीचं दर्शन होते असं म्हणतात. इतकं त्याचं महत्त्व आहे. इतकंच नव्हे तर पांढऱ्या रुईचं झाड ज्याच्या दारात असतं तर त्या घरामध्ये लक्ष्मीचा सुद्धा वास राहतो आणि शत्रू पीडा होत नाही. त्या घराचं कोणी वाकडं करू शकत नाही असं तंत्रशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. पांढऱ्या रुईला रोज दूध, पाणी मिश्रित करून अर्पण केल्यास आणि रोज एक दिवा लावल्यास त्या घरावरती लक्ष्मीचा, मारुतीचा आणि सरस्वतीचा वास राहतो असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर अशी ही रुई अतिशय दिव्य अशा गुणाने युक्त वनस्पती आहे मित्रांनो. तर तिचं औषधीय उपयोग सांगायच्या आधी काही तांत्रिक प्रयोगसुद्धा सांगितले शास्त्राने, तेही तुम्हाला सांगतो. तर सर्व कार्यसिद्धी होण्यासाठी हिचा प्रयोग केला जातो. तर त्याचा प्रयोग असा करतात मित्रांनो. पुष्य नक्षत्राच्या दिवशी स्नानादी सर्व कर्म उरकून त्या नक्षत्रावरती सूर्योदयाच्या वेळी पांढऱ्या फुलाच्या रुईच्या झाडाला हात जोडून नमस्कार करावा व तिची मुळी विधी करून, विधियुक्त मंत्राने पूजा करून ती मुळी खोदून आणावी आणि ती मुळी जवळ बाळगावी. म्हणजे सर्व कार्यात यश येते, कार्यसिद्धी प्राप्त होते असं शास्त्रात सांगितलेलं आहे. हे सर्व तंत्रशास्त्रात किंवा आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. हे माझं स्वतःचं असं काही नाही आहे. हे मी शास्त्रात अभ्यासले ते तुम्हाला सांगतो आहे. आता आपण रुईच्या झाडाचं आयुर्वेदीय काय महत्त्व आहे, औषधाच्या बाबतीत त्याचा कसा उपयोग केला जातो त्याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगतो. तर सर्वांनी ध्यानपूर्वक ऐका. अतिशय दिव्य असा वृक्ष आहे. खूप महत्त्वाचा अशी वनस्पती आहे मित्रांनो. त्याआधी एक गोष्ट सांगायची राहिली. रुई ही मारुतीला अतिशय प्रिय आहे मित्रांनो. तर शनी ग्रहाच्या
त्रासापासून मुक्त होण्यासाठी, तसेच मारुतीची कृपा प्राप्ती होण्यासाठी आपण मारुतीला किंवा शनी महाराजांना रुईच्या पानाची माळ बनवून अर्पण करत असतो. म्हणून हनुमानाला सुद्धा प्रिय अशी रुई, तिचं आज आपण औषधी महत्त्व पाहू. ज्या लोकांच्या कानात गोमाशा किंवा किडा जातो, तर अशा लोकांसाठी हिचा उपयोग कसा आहे बघा. तर रुईची पाने गरम करायची आणि त्याचा रस काढायचा आणि एक 4-5 थेंब कानामध्ये टाकायचा. त्यानं कानात गेलेला किडा वगैरे ताबडतोब मरतात आणि ते बाहेर येतात. तर असं त्याचं महत्त्व आहे मित्रांनो. कोणाला इसब झाला असेल तर इसबाची जी जागा आहे ती जागा चांगली खरडून काढायची मित्रांनो, आणि त्या जागेवरती रुईचं दूध लावायचं. एक आठवडाभर लावायचं, तर त्यांनी इसब जातो असं म्हणतात. आणि दमा खोकला झाला आहे त्यांनी पांढऱ्या फुलाच्या रुईच्या फुलातील तुरं आणि लवंगा एकत्र चांगल्या कुटून त्यांची गोळी करायची आणि दररोज एक गोळी घ्यायची, याने दमा खोकला जातो. तसंच त्याचा आणखी खूप उपयोग आहेत, ते मी तुम्हाला सगळे सांगतो. क्षयरोगावरती सुद्धा उत्तम असं औषध आहे याचं, तेही तुम्हाला सांगतो. तर ज्यांना क्षय झाला आहे अशा लोकांनी पांढऱ्या फुलाची रुईची फुलं सावलीमध्ये सुकवून त्याचं वस्त्रगाळ चूर्ण करायचं आहे आणि ते चूर्ण 5 ग्रॅम घ्यायचं. अश्वगंधाचं चूर्ण 5 ग्रॅम घ्यायचं व 1 कपभर शिळीचं दूध ह्याच्यात ते एकत्र करून 1 महिनाभर प्यायचं. तर त्याने क्षयरोग जातो, असं त्याचं महत्त्व आहे मित्रांनो. ज्यांना अर्धशिशीचा त्रास होतो आहे अशा लोकांनी रुईचं दूध अर्धा भाग आणि गाईचं तूप 1 भाग असं एकत्र घोटून त्याचं नस्य करायचं आहे 3 दिवस. तर कायमची, म्हणजे ज्यांना अगदी पार जन्मांतराची अर्धशिशी आहे तीसुद्धा जाते त्यांची. काही लोकांच्या डोळ्याच्या पापणीचं केस गळायला लागतात. अशा लोकांनी पांढऱ्या फुलाची रुई त्याची मुळी घ्यायची आणि ती पाण्यात उकळायची. पाण्यात उकळून डोळ्याच्या पापण्याला आहे ना रात्री झोपताना लावायचे. तर त्यांनी पापण्यांचे केस गळणे बंद होतात. काही लोकांना पांढरे कोड असतात किंवा तांबडे कोड असतात, तर त्या लोकांसाठी पण दिव्य वनस्पती आहे मित्रांनो. तर काय करायचं आहे, पांढऱ्या फुलाच्या रुईचं मूळ घ्यायचं आहे, हिरडा घ्यायचा आहे, हरताळ घ्यायची, आंबे हळद घ्यायची आणि गंधक हे सगळं समभाग घेऊन एकत्र करून वस्त्रगाळ चूर्ण करून गोमूत्रात घोटायचं आहे आणि दररोज जिथं कोड उठला आहे त्या ठिकाणी लावायचे. कमीत कमी 3 महिने लावायचे मित्रांनो. ह्याने पांढरे तांबडे कोड जातात. रुईचं महत्त्व मित्रांनो सांगन तितकं कमी आहे. तर वात रोगालासुद्धा रुई फार औषधी अशी आणि महत्त्वाची आहे. तर तिचा उपयोग कसा करायचा आहे ते तुम्हाला सांगतो. तर रुईच्या मुळीची साल साधारण 200 ग्रॅम घ्यायची आणि मिरीचं चूर्ण 100-1 ग्रॅम घ्यायचं आणि सैंधव 50 ग्रॅम घ्यायचं आहे. या सर्वांचं चूर्ण आहे ना रुईच्या पिकलेल्या पानांच्या रसात घोटून हरभऱ्या एवढ्या गोळ्या करायच्यात. दरवेळी 2 गोळ्या घेऊन व त्याबरोबर 10 ग्रॅम तूप घ्यायचे. असं एक 2-3 महिने घेतलं तर कंबरदुखी, सांधेदुखी, सर्वांगातील स्नायूत जो काही वात असेल भरलेला, ठणका लागत असेल, सूज येत असेल, तर ती सर्व जाते. शरीरातली शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते. इतकं त्याचं महत्त्व आहे मित्रांनो. तर उदररोगावरती पण छान औषध आहे. उदररोग असेल ज्यांना, वायुगोळा येत असेल, तर त्यांनी काय करायचं आहे, सावलीमध्ये सुकवलेल्या रुईची फुलं 100 ग्रॅम घ्यायची, ओवा घ्यायचा 100 ग्रॅम, ह्याचं वस्त्रगाळ चूर्ण करायचे. त्यानंतर त्याचा गुळाचा घट्ट पाक करून त्याच्यामध्ये हे सगळं चूर्ण मिळवून घ्यायचं आहे आणि
ते सगळं चांगलं घोटून घेतल्यानंतर त्याच्या हरभऱ्या एवढ्या गोळ्या करायच्यात. दरवेळी 2 गोळ्या गरम पाण्याबरोबर घ्यायच्या 1 महिनाभर किंवा 2 महिने. तर ह्याने शौचास साफ होऊन उदरशूळ जो असतो तो जातो. पोट फुगत असेल एखाद्याचं तर कोणाला वायुगोळा येत असेल, कोणाला उदरवात होत असेल, कोणाची पाचनशक्ती कमजोर असेल तर ती सुधारते. पोटातला गॅस जातो, कफ प्रकोप जातो. असे हे औषध अमृततुल्य असे दिव्य रुईचे झाड किंवा रुईची वनस्पती आहे मित्रांनो. आता लहान मुलांचं पोट फुगलं तर मग काय करायचं, तर रुईच्या पानांना आहे ना खोबरे तेल लावायचे आणि गरम करायचे आणि त्या मुलांच्या पोटावर बांधायचे. त्यांनी पोट उतरतं. कुत्रा चावला असेल तर रुईचं दूध घ्यायचे, खोबरं तेल घ्यायचे, एकत्र करून चांगलं घोटायचे आणि जिथं दंश झाला आहे अशा ठिकाणी लावायचं. त्यांनी कुत्र्याचं विष उतरतं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. काही लोकांना हत्तीपायाचा त्रास होतो तर त्या लोकांसाठी रुईच्या मुळाची साल घ्यायची त्यांनी आणि पानं घ्यायची. ही सर्व समभाग करून चांगली कुटून त्यात तेवढेच आपली मिरीचे चूर्ण मिळून घोटायची आणि त्याच्या हरभऱ्या एवढ्या गोळ्या करायच्यात आणि त्या गोळ्या दरवेळी 2 गोळ्या गरम पाण्याबरोबर घ्यायच्यात. 3 महिने घ्यायच्या. तर किती जरी जुना हत्तीपाय असला, रोग असला तरी जातो असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. हे औषध घेत असताना रुईची मुळी पाण्यात उघळायची आणि त्याचा घट्ट असा गरम करून लेप तयार करायचा आहे आणि दररोज त्या जिथं सूज आहे त्या ठिकाणी लावायचं आहे. असं 3 महिने करायचं आहे. हत्तीपाय रोग खात्रीने जातो असं आयुर्वेद सांगतं. ज्यांना घुरं, फेफरं किंवा हिस्टेरियासारखा आजार आहे अशा रोग्यांसाठी रुईची ताजी फुलं 100 ग्रॅम घ्यायची, मिरं 100 ग्रॅम घ्यायचे, खडीसाखर 100 ग्रॅम घ्यायची आणि हे सगळं एकत्र कुटून चांगलं घोटून त्याच्या हरभऱ्या एवढ्या गोळ्या करायच्यात. दरवेळी 2 गोळ्या पाण्यासोबत घ्यायच्या, गरम पाण्यासोबत घ्यायच्या किंवा पाण्यासोबत घ्यायच्या. 14 दिवस ते 15 दिवस यानं हिस्टेरिया, घुरं, फेफरं यासारखे आजार जातात. रुईला काविळीवरती पण फार छान प्रयोग आहे बघा. रुईचं मूळ 1 कप तांदळाच्या धुवणात उगाळून घ्यायचे 7 दिवस म्हणजे आठवडाभर. त्याने कावीळ कमी होते किंवा जाते. आता काही लोकांचं कान ठणकत असतील, कान दुखत असतील तर मग त्यांनी काय करायचे, तर रुईच्या पिकलेल्या पानांचा रस 2-3 थेंब कानात टाकायचा आहे. त्याने कान ठणकणे बंद होतं, कानदुखी कमी होते. त्यांनी एखाद्याला जखम झाली असेल आणि जखमीमध्ये कीड झाली असेल किंवा जखम चिघळली असेल तर रुईच्या मुळाची राख करायची, डिकेमाली घ्यायची आणि आपला भीमसेनी कापूर हा समभाग घेऊन त्या जखमेवरती खोबरे तेलात घोटून लावायचं आहे. यानं सर्व जखमा बऱ्या होतात. मूळव्याधीत ज्यांना कोंब आलेले असतात म्हणजे ज्यांना गुदद्वारामध्ये कोंब असतात मूळव्याधीचे, तर अशा लोकांनी काय करायचं आहे, तर रुईचं लाकूड असतं आहे तर त्याचा विस्तव करून त्याच्यावरती ओवा टाकायचा आहे आणि त्याची धुरी गुदद्वारास द्यायची. त्यांनी मूळव्याधीचे कोंब आहेत ते हळूहळू निर्जीव होऊन गळून पडतात. काही लोकांना अंडवृद्धीचा त्रास होतो. मग अशा लोकांनी काय करायचं आहे, तर रुईचा कोळसा घ्यायचा आहे आणि सागरगोटीचं बीज घ्यायचं आहे आणि हे दोन्हीही उगाळायचं, चांगलं उगाळून त्याचा लेप करायचा आणि तो अंड्यांवरती लावायचा आहे 15 दिवस 14 दिवस. त्याने अंडवृद्धी जाते. तर रुईच्या झाडाचं जितकं महत्त्व सांगेन तितकं कमीच आहे मित्रांनो. आता काहींना गुडघेवात असतो. मग अशा लोकांनी काय करायचं, तर रुईची पानं गरम करायची आणि त्या ठिकाणी बांधायचे त्या गुडघ्यांवरती. तर त्यांना बराचसा आराम मिळतो. काहींना काटा टोचून कुरूप झालेला असेल तर मग ते कुरूपावरती पण रुईचा फार छान प्रयोग आहे. तर कुरूप थोडंसं टोकरायचं आहे, त्याला कोरायचं आहे असं आणि त्याचा कोंब काढून टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये रुईचं दूध भरायचं आहे. रुईला जो चीक येतो पांढरा तो दूध
तो त्याच्यात भरायचा, त्याने कुरूप पूर्णपणे बरं होतं. दम्यावरती पण एक आणखी औषध फार चांगलं आहे. तर रुईचे मुळीच्या सालीचं चूर्ण, पिंपळीचं चूर्ण समभाग घ्यायचे आणि ते मधामध्ये गोटायचे आणि चांगलं घोटून हरभरा एवढ्या गोळ्या करायच्यात आणि दरवेळी एक गोळी गरम पाण्याबरोबर दररोज घ्यायची 1 महिनाभर तरी. त्याने दम्यासारखा आजार पण जातो मित्रांनो. अशी ही दिव्य चमत्कारी वनस्पती आणि सगळ्यांना त्याचा उपयोग होणारी अशी वनस्पती आहे. पण दुर्दैवानं ही सगळीकडं सर्रास मिळत असल्यानं लोकांना तिचं महत्त्व समजत नाही. लोक त्याला एवढं व्हॅल्यू देत नाही त्या झाडाला, किंवा बऱ्याच लोकांना तिचं महत्त्व माहीत नसतं. लोक ते तोडून टाकतात आणि फेकून देतात मित्रांनो. तर असं करू नका. तर रुईचं झाड अतिशय पवित्र आहे. तुम्हाला नाही त्याचा औषधी उपयोग करता आला तर कमीत कमी त्याची पूजा करा. त्याची पूजापाठ केल्यानं सुद्धा सुखसमृद्धी नांदते असं आपलं धर्मशास्त्र सांगतं मित्रांनो. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी आपल्या मित्रमंडळींना वगैरे शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याची माहिती मिळेल. धन्यवाद.